हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला एक वेगळा पार्शियल फ्रॅक्शनमधलीच एक्झाम्पल, पण थोडंसं वेगळा पॅटर्न, थोडंसं वेगळं काय केलंय हे या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. लक्षात घ्या. तर वेगळ्या पद्धतीनं म्हणजे ती पद्धतीच आहे, पण काय विचारले तुम्हाला, पहिल्यांदाच काय विचारलं हे समजून घ्या. आता इथं लक्ष द्या, इथं तुम्हाला x² - 1 आणि x+2 अशा प्रकारचं एक्झाम्पल दिलेलं आहे. समजते का बघा. x² - 1 आणि x+2 अशा प्रकारचं एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं आहे. तर इथं मग तुम्हाला पहिल्यांदा लक्षात घ्यायला पाहिजे की इथं तुमच्याकडे दोन ब्रॅकेट यायला पाहिजे. a² - b² चा फॉर्म्युला वापरून तुम्ही पहिला दोन ब्रॅकेट वापरायचे. मग मागच्या व्हिडिओमध्ये जशा पद्धतीने तुम्हाला मी तीन व्हेरिएबलचं करून तीन कॉन्स्टंट ABCचं जसं एक्झाम्पल सॉल्व्ह केलं तसं करायचं आहे. म्हणजे हे पहिला तुम्हाला कसं करून घ्यावं लागेल. सिम्प्लिफायमध्ये 3x² 4x - 5 डिवाइडेड बाय याचे दोन ब्रॅकेट मांडायचे, x - 1 x+1 अँड x+2 असे ब्रॅकेट तयार होते. 3 ब्रॅकेट्स तयार होते. म्हणजे तुम्हाला याचे दोन ब्रॅकेट मांडायचे, x - 1 x+1 x - 1 x+1 आणि हे दोन ब्रॅकेट, एक तिसरा ब्रॅकेट तुम्हाला मांडायचं. आता लक्ष द्या, मग नेहमीप्रमाणे कसं होणार, तर हे असं आहे तसंच 3x² + 4x डिवाइडेड बाय हे आहे इक्वल टू a डिवाइडेड बाय फर्स्ट ब्रॅकेट, b डिवाइडेड बाय सेकंड ब्रॅकेट, c डिवाइडेड बाय थर्ड ब्रॅकेट. हे फिक्स आहे, मेथड फिक्स आहे. फक्त चेंज काय झाला बघा, x² - 1 चे दोन ब्रॅकेट आपल्याला तयार करावे लागतील. हा एवढाच चेंज हा पार्शियल फ्रॅक्शन मध्ये झाला. आता आपण नेहमीप्रमाणे हे मग सांगितल्याप्रमाणे तसंच करायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सेम हे आहे तसं द्यायचं आहे. आणि ए ला आपण ह्या दोघांनी मल्टिप्लाय करायचं, हे सोडून द्यायचं, ह्या दोघांनी मल्टिप्लाय करायचं. बी ला हे सोडून द्यायचं, ह्या दोघांनी असं मल्टिप्लाय करायचं. आणि सी ला हे सोडून द्यायचं, ह्या दोघांनी मल्टिप्लाय करायचं. हे आपल्याला माहितीच आहे. हे आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे मोठे एक्झाम्पल आणि 4 मार्क्सला विचारू शकतात. लक्षात घ्या, एक्झाम्पल 3 मार्क्स किंवा 4 मार्क्स. त्यामुळे अतिशय व्यवस्थित समजून घ्या. सी सेक्शनमध्ये किंवा डी सेक्शनमध्ये हे एक्झाम्पल विचारण्याची शक्यता दाट आहे. हे कॅन्सल होणार. मग हे 3x² हे राहिलं तुमच्याकडे. ओके, आता हे झाल्यानंतर आपण काय तीन ठिकाणी करावं लागणार आहे. x इक्वल टू -1 आहे म्हणून x इक्वल टू 1 पुट, x इक्वल टू +1 आहे म्हणून -1 आणि पुट x इक्वल टू +2 आहे म्हणून -2. अशा तीन गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत. बघूया कसं करायचं. ओके, तर पहिल्यांदा आपण काय ठेवूया, x ची व्हॅल्यू 1 ठेवूया. आता ओरली जरी तुम्ही ठेवली तरी चालते. हे बघा 1 ठेवायचं आहे. बघा 1 चा स्क्वेअर 1. ओरली तुम्हाला जमत नसेल तर ठेवायचं असं 1² + 4 × 1 - 5 इक्वल टू. इथं बघा 1 इथं ठेवला 0 होणार आहे, 1 इथं ठेवला 0 होणार आहे. ओके, आणि मग इथं फक्त राहणार आहे. मग इथं 1 ठेवला तुम्ही तर a × 1 + 1 2 आणि 1 + 2 3. बघा म्हणजे
तुम्हाला इथं 1 ठेवल्यानंतर हे 0च होणार. 1 - 1 0 म्हणजे ही 0 टर्म होणार आहे. 1 - 1 0 0 टर्म होणार आहे. राहिलं काय? इथं ही टर्म राहिली 1 + 1 2 1 + 2 3 आणि मग आता बघा 3 × 1 चा स्क्वेअर 1 3 4 × 1 4 -5 = 6a 2 × 3 6a आणि मग बघा 4 + 3 7 7 - 5 2 2/6 = a so 1/3 = a. The value of a is 1/3. आता इथे पुट आउट करतो. थोडे याला इकडे सरकवून घेतो. मग x = -1 ठेवायचं आहे. 3 × -1 स्क्वेअर प्लस 4 × -1 -5 इक्वल टू आता -1 इथं ठेवला तर हे 0 होणार आहे. ही टर्म गेली. इथं -1 इथं ठेवला की 0 होणार आहे. ही टर्म गेली. हीच टर्म राहिली b -1 इथं ठेवला -1 + 2 आणि मग इथं -1 चा स्क्वेअर प्लस 3 इथं मल्टिप्लाय केलं -4 -5 = b × -2 हा 2 - 1 1 मग इथं सबट्रॅक्शन करू -4 - 5 -9 -4 - 5 -9 -9 म्हणून 3 गेला -6 आणि हा -2b यांची मल्टिप्लिकेशन 2 डिवाइड करा 6/-2 = b डिवाइड केलं b = तुम्हाला मिळालं 3 हे त्या b ची व्हॅल्यू आणि c ची व्हॅल्यू काढण्यासाठी x = -2 पुट आउट करायचं आहे. पुट आउट करायचं 3 × -2 चा स्क्वेअर प्लस 4 × -2 -5 = इथं बघा इथं -2 ठेवला हे 0 होणार आहे. -2 ठेवला 0 होणार आहे. c × ब्रॅकेट -2 - 1 -2 + 1 मग -2 चा स्क्वेअर 4 × 2 12 4 × -2 -8 -5 = c -3 -1 12 मधून 8 गेला 4 मधून -5 गेला -1 आणि ह्यांची मल्टिप्लिकेशन 3c / c = -1/3 पुढे म्हणणार मी इक्वेशन 1 becomes नेहमीप्रमाणे बघा बरं ह्या व्हॅल्यू तुमच्या लक्षात आल्या का? a b c च्या व्हॅल्यू मी अगदी व्यवस्थित सिस्टमॅटिक लिहून दाखवलेल्या आहेत. आता इक्वेशन 1 मध्ये हे व्हॅल्यू पुट आउट करणार आहे. ओके, तर इक्वेशन 1 बिकम्स इक्वेशन 1 म्हणजे हे इक्वेशन आपलं 1 याच्यात व्हॅल्यू ठेवतो. इथून ठेवायला सुरुवात करतो. पहा इथं ठेवतो इंटिग्रेशन 3x² 4x + 5. आता डायरेक्ट काय करतो आपण व्हॅल्यू ठेवतो आणि इंटिग्रेशन घेतो इथे नाही. तर मी पहिल्यांदा काय करतो व्हॅल्यू ठेवतो नाही का. मग डायरेक्ट इंटिग्रेशन घेतलं तरी चालतं, काय प्रॉब्लेम नाही आहे तुम्हाला. ओके, तर x - 1 म्हणजे एक स्टेप तुम्हाला जेव्हा प्रॅक्टिस होईल तेव्हा तुम्ही एक स्टेप कमी करू शकता. डायरेक्ट इंटिग्रेशन घेऊ शकता व्हॅल्यू ठेवत व्हॅल्यू बी ठेवायची आणि इंटिग्रेशन पण घ्यायचं. पण तसं मी करत नाही आहे. = a ची व्हॅल्यू आहे 1/3 x - 1 प्लस b ची व्हॅल्यू आहे 3 x + 1 प्लस c ची व्हॅल्यू आहे -1/3 x + 2. अशा व्हॅल्यू ठेवल्या इक्वेशन 1 मध्ये आणि इंटिग्रेट ऑन बोथ साइड नेहमीप्रमाणे इंटिग्रेट करतो. इंटिग्रेशन इथे घ्यायचं
इंटिग्रेट ऑन बोथ साइड विथ रिस्पेक्ट एक्स म्हणा. इथे मी लिहित नाही आता, जागा कमी आहे थोडीशी. 3x² प्लस 4x प्लस 5 डिवायडेड बाय dx इक्वल टू हा 1/3 बाजूला घ्या. इंटिग्रेशन 1/x मायनस 1 dx. नंतर प्लस हा 3 बाजूला घ्या. इंटिग्रेशन 1/x मायनस 1 x प्लस 1 dx मायनस 1/3 बाजूला घ्या. इंटिग्रेशन 1/x प्लस 2 dx. आणि मग नेहमीप्रमाणे 1/3 log of x minus 1 plus 3 log of x plus 1 minus 1/3 log of x plus 1 असं तयार झालं. आता त्याच्या पुढे आपण काय करतो, कोएफिशियंट रेज 2 मध्ये घेऊन जातो. log of x minus 1 रेज टू 1/3 log of x plus 1 raised to 3 minus log of x plus 2 raised to 1/3 equal to प्लस म्हणले की इंटू आणि मायनस म्हणले की डिवाइड. log of एकच लॉग घ्यायचा x minus 1 1/3 इंटू x plus 1 3 डिवाइड x plus 2 raised to 1/3. हे त्या टोटल एक्झाम्पलचं आन्सर. हे तुम्हाला समजलं आहे का? पहा, फक्त बदल काय होता, x² मायनस 1 हा बदल होता. तो बदल फक्त तुम्ही काय केला, काढून टाकला. तुम्हाला बघा ॲज अ होमवर्क हे एक्झाम्पल मी तुम्हाला देतोय. तुम्ही ट्राय करायचं आहे ह्या प्रकारात. हाच प्रकार तुम्ही ट्राय करा. तुम्हाला जमलं फारच छान. एक होमवर्क म्हणून अशाच पद्धतीनं तुम्ही ट्राय करू शकता. हे बघा इथं मी x² एक्झाम्पल देणार कसं देतोय पहा. इंटिग्रेशन होमवर्कचं एक्झाम्पल तुम्ही स्वतः ट्राय करण्यासाठी एक्झाम्पल 2x plus 3 डिवायडेड बाय x² मायनस 4 आणि x plus 1 हे तुमचे 2. हे एक्झाम्पल तुम्ही ट्राय करू शकता. स्वतः ट्राय करू शकता. एक एक्झाम्पल देतो आणि एक एक्झाम्पल तुम्हाला ट्राय करण्यासाठी देतो, म्हणजे तुम्हाला अभ्यासालाच बऱ्यापैकी. आणि एक एक्झाम्पल ट्राय करा. 3x डिवायडेड बाय x मायनस 1 x प्लस 5 आणि x मायनस 4 अशा पद्धतीनं 3 एक्झाम्पल 2 एक्झाम्पल तुम्हाला ट्राय करण्यासाठी देत. बघूया तुम्हाला ट्राय करता येतात का. ओके, थँक्यू. हा व्हिडिओला आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांच्यामध्ये शेअर करा. थँक्यू.